प्रणय प्रवीण धामापूरकर फॅमिली 50 गणपती झाले. कलर काम झाला मग कलर काम झालंय, सोन्याचंच राहिलंय. ह्यो फेटो हाती घातलेलो आहे ना. हा हाती स्टार्टिंग पासून गणपती दाखवत आले. हे प्रणय प्रवीण धामापूरकर फॅमिली आणि हे गणपतीचे आता डोळे उघडत आहेत. प्रणय धामापूरकर 50 गणपती झाले. थोडं काम राहिलंय, सोन्याचं कलर काम झाला मग कलर काम झालंय, सोन्याचंच राहिलंय. मग ते होईल 2 दिवसात. 2 काय 5 दिवस राहिले. गणपती पाहिलेच असतील तुम्ही. ह्यो कोणचो? मुन्ना खोत, गौरव खोत, मुन्ना खोत यांचा गणपती. भोगले हा आमचा गणपती. अनिल सुनील भोगले, कलमातल्या भोगल्यांचा गणपती. अजून यांचाच कलर काम चालू आहे का? वेलवेट वगैरे हा गोल्डन वगैरे हा सगळा. हे हडकर दुकानवाले, हे दुकानदार हडकरांचो. राजू भोगले आणि यो प्रवीण धामापूरकर. हा बागाय मालकांचा गणपती दाखवा. यांचा पण डोळ्यांचा अजून हा ना, नेत्र वगैरे. हे 6 गणपती रावले. डोळे नेत्र प्रवीण धामापूरकर यांचा मुलगा त्यांचा मुलगा. या वर्षीपासून, गेल्या वर्षीपासून नेत्र उघडतो. या वर्षीपासून 2022. नाही, गेल्या वर्षी पण उघडलेलं आहे. हे झालं कमी थोडे कमी, म्हणजे प्रॅक्टिस सक्सेसफुल झाली. काय चेक करू. मग तुम्ही येलास कधी मुंबईवरून? आम्ही 21 ला सकाळी महालक्ष्मी हां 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 परिसरला बसलो, इथेच उतरलो. आम्ही सोनार मागवले. सोनार खास कुठे? सोनारवाले कुठे गेले? ते बाबू असले जगदीश वापकर. हे आंबोलीचे, हे पेढी आणि हे मदत करू गेले, मदत करू गेले काका. काय हो फेटो दाखवा. यो हा काका भोगले अंगणे काका अंगणे यांचा गणपती. यो कोणाचा अरे? ह्यो फेटो हाती घातलेलो आहे ना. हा हाती का? हा. तो पण प्रणय धामापूरकर कलाकारी. ह्यो हाती फेटो घातलेलो हा. ह्यो कोणचा गुरु हा का तो? गुरु तामणकर यांचा गणपती. झाला गोल्डन काम झाला याचा. चंदू भोगले वाटतो. मग शैलेश माळकर. हे बघा नेत्रांचं काम बघा, लिखाय काम बघा. एक अजून सोना वगैरे घालूचा. तुम्ही पूर्ण झालेलो गणपती दाखवा. हो बघा, तयार झालेलो गणपती कमळावर बसलेलो. ह्यो कोणचो गणपती? बंडू माळकरांचो. टाळ वाजवत ना बघा.